नमस्कार मित्रांनो. मागच्या मालवणी कवितेक तुम्ही जा प्रेम दिल्यात त्या प्रेम बघून आणखी एक मालवणी कविता तुमच्यासाठी सादर करतोय. कवितेचं नाव आहे ऑनलाईन शाळा. अभ्यासाचो पत्तो नाही नुसतो खटाटोप केलो. अभ्यासाचो पत्तो नाही नुसतो खटाटोप केलो. सांगान सोय नाही बायलेक मोबाईल होयो झालो. अहो सांगान सोय नाही बायलेक मोबाईल होयो झालो. निमित्त झाला सरकारान शिक्षण ऑनलाईन केला. निमित्त झाला सरकारान शिक्षण ऑनलाईन केला. पोरांका सोडून आवशिंका शाळेत जाऊचा लागला. पोरांका सोडून आवशिंका शाळेत जाऊचा लागला. देवाक माहीत जाना कोण पोरगो काय शिकलो. देवाक माहीत जाना कोण पोरगो काय शिकलो. दुष्काळात 13वो महिनो ह्योच बघलो. अहो दुष्काळात 13वो महिनो ह्योच बघलो. झील तरी काय सगळ्यांच्या माथ्यार. झील तरी काय सगळ्यांच्या माथ्यार. मास्तरांका सोडून आमच्यार प्रश्नाचो भडीमार. मास्तरांका सोडून आमच्यार प्रश्नांचो भडीमार. इतके दीस मोबायलाक सारको करी कळ. तुमका उनान सांगतय अहो इतके दीस मोबायलाक सारको करी कळ. आता घे उतलो तरी काढता पळ. आता घे उतलो तरी काढता पळ. डिजिटल नसली तरी आमची शाळा परवडली. डिजिटल नसली तरी आमची शाळा परवडली. आमची पाटीच आमच्यासाठी आयपॅड ठरली. आमची पाटीच आमच्यासाठी आयपॅड ठरली. माझ्या या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कविता आवडली तर शेअर नक्की करा. धन्यवाद.